कधीतरी अतिस्वार्थ हा माणसाला कोणत्या थरापर्यंत घेऊन जाऊ शकतो आणि आपण कोणत्या काळ्या आत्म्याला हे बोलवू शकतो याचं उदाहरण आपल्याला आज दिसणार आहे. पण ही कथा ऐकण्या अगोदर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन दाबा. अतिश 28 वर्षाचा तरुण, बाहेर गावी म्हणजे बाहेरच्या देशात नाही, पण गावापासून बाहेर बँगलोरला तो कामाला होता. त्यांच्या बाबांनी त्याला खूप शिकवलं आणि शेवटी IT सेक्टरला कामाला लागून तो तिकडे स्थानिक हा झाला. काही वर्ष हे चांगले गेले, पण जणू आतिशला त्याचे गाव काही आवडत नव्हते. पण केवळ त्याच्या बाबांमुळे त्याला तिथे यावे लागत होते. एके रात्री एक फोन आला आणि आतिशला सांगितले गेले की त्याचे बाबा हे त्याच दिवशी मृत्युमुखी पावले होते. आतिशला खूप मोठा झटका बसला, पण आतिशला जाता येत नव्हते. त्याचे दुर्दैव, कारण की दुसऱ्याच दिवशी एक कंपनीची मोठी मीटिंग होती. आतिशने ती कशीबशी अटेंड केली आणि ताबडतोब तो दुसऱ्या दिवशी त्याच्या गावी जायला निघाला. साधारण रात्रीचे 11:30-12 वाजले होते. आतिशची गाडी ही गावच्या वेशीवर आली आणि आतिश तिथेच चिडला, कारण की आतिशने पाहिले की गावचे वेश अक्षरशः रस्ते खराब होते. लांबपर्यंत एकही दिवा नव्हता. कशीबशी गाडी त्याने गावाच्या आतमध्ये नेली तर गावामध्ये पूर्णपणे शांतता होती. अशीच त्यांनी घरी त्याच्या गाडी नेली. दरवाजा उघडला तर त्याची आई होती. आई त्याच क्षणी मोठमोठ्याने रडू लागली. गावातले देखील आजूबाजूचे माणसे येऊन पुन्हा समजूत घातली आणि आतिशने त्याच्या आईला शांत केले. पण आतिशचा तो भला मोठा वाडा. आतिशने नाव घेतले, काय ग, आपले ते गंगू काकी कुठे आहेत? कुठे गेले ते गंगू काकी? गंगू काकी म्हणजेच यांच्या घरातली कामवाली. ती तशीच यांच्या घरात वर्षानुवर्ष काम करत होती. पण त्यावेळेला त्याच्या आईने काहीच नाही सांगितले. दुसरा दिवस आला आणि आतिश असाच अस्थि विसर्जन करून येत होता. त्याच क्षणी त्याला गंगूबाई दिसली आणि गंगूबाईला तो म्हणाला, काय ग काकी, कुठे गेली होतीस तू? चल घरी. गंगूबाई तशीच एक हास्य देऊ लागली आणि ती हवेत देखील नाहीशी झाली. आतिश तसाच घरी आला आणि आईला सांगितले, आज तर ती गंगू काकी दिसली होती, पण त्या क्षणी ती निघून गेली. आईच्या चेहऱ्यावर जणू घाम उकळला. तिने तसंच तो घाम पुसला आणि बोलली, जा तिथे बस, सगळे विधी पूर्ण झाले आहेत ना, तिकडेच ते दूध असेल, ते घे. आतिश दूध पिणारच एवढ्यातच तिची लहान बहीण आली, श्रुतीने आवाज दिला. आतिशने श्रुतीकडे पाहिले आणि दोघं देखील रडू लागले. पण शेवटी आईने आणि श्रुतीने सांगितले, झालं गेलं त्याला काय करायचं. श्रुतीने आतिशला तो दुधाचा ग्लास दिला. आतिश तो दुधाचा ग्लास पिणार, पण त्या क्षणी तिकडे त्यांच्या घराच्या बाहेरून घराच्या आतमध्ये एक भला मोठा कोंबडा आला आणि तो दुधाचा ग्लास पाडला. आतिश फार चिडला. आतिशने त्या कोंबड्याला मारायचीच धमकी दिली, पण तो तिथून निसटून गेला होता. कसाबसा त्याने आपला राग सावरला, पण त्याच्या मनात तोच एक नेहमी प्रश्न की त्यांचे बाबा तर अक्षरशः हट्टीकट्टी होते, मग अचानकपणे हृदयविकाराच्या झटक्याने निधन कसे? त्याला काही झोप लागत नव्हती आणि आईने त्याला जेवणासाठी बोलवले. पण आतिशने सांगितले की मला जेवण हे माझ्याच रूममध्ये दे, मी काय बाहेर येणार नाही. आईने त्याचे म्हणणे ऐकले आणि आतिशला जेवण हे त्याच्याच खोलीत दिले. आतिश हा जेवणार, पण त्याच क्षणी
वरतून एक भला मोठा छप्पर हा आतिशच्या डोक्याच्या बाजूला कोसळला. जेवणामध्ये सगळी धूळ गेली आणि आतिश हा थोडक्यात वाचला. बहुतेक ही वाईट शक्ती तर नाही ना? आतिशला छोटासा प्रश्न पडला. पण आतिशने न जेवताच तिकडचे सगळे लाईट्स बंद करून झोपी गेला असताना त्याचे पांघरून जणू कोणीतरी खेचत होते असे त्याला वाटत होते. पण त्याच क्षणी आतिशने त्याचे पांघरून फेकले आणि चिडत बघतो तर काय, आतिशच्या समोर तोच त्याचाच बाबा होता. आतिश दचकला आणि आतिशचे वडील हे त्यांच्या डोळ्यात देखत हे तिकडून खिडकीतून बाहेर हे पळू लागले. आतिश मोठमोठ्याने आवाज देण्याचा प्रयत्न करत होता, पण आतिशला गंगू काकीने थांबवले आणि बोलू लागली, काय रे पोरं, कुठे जातोयस? आतिशने त्याचा चेहरा पाहिला आणि तो मोठमोठ्याने किंचाळू लागला, कारण की गंगू काकी ही पूर्णपणे पांढरी पडली होती आणि तिच्या डोळ्यातले फक्त खोबण्या होते, तेही रिकाम्या. आतिश हा तसाच शांत बसला आणि गंगू काकी बोलू लागली, पोरा ऐक, तुझा बाप हा झटक्याने मेला नव्हता, तर तुझ्या सौतेली आईने मारला होता. आतिशने हे ऐकताच तो स्तब्ध झाला आणि पुन्हा मन देऊन ऐकू लागला. तुझी ती सौतेली आई आणि सौतेली बहीण हे दोघंही तुझ्या जीवावर टपलेत. आतिशने रडत रडत प्रश्न केला, पण का असं? आणि गंगू काकी सांगू लागली की तू लहानपणी जन्म घेत असताना तुझी आई ही खूप अशक्त होती. त्यावेळेला तुझ्या सौतेला आईला हे कामासाठी इथे ठेवले, पण हळूहळू करून तुझी आई हिची तब्येत बिघडू लागली आणि तू लहान असतानाच 1-2 दिवसाचा असतानाच तुझी आई देखील निघून गेली. तुला आता कोण सांभाळणार, म्हणून तुझ्या बापाने हे तुझ्या आईवर म्हणजे सौतेल्या आईवर लग्न केले. त्यांना एक मुलगी देखील झाली, पण नंतर कळाले की त्या बाईने तुझ्या बाबांवर लग्न तर केले होते, पण ते प्रेम आणि काळजीपोटी नाही, तर ते केवळ एसटीडी आणि प्रॉपर्टीसाठी. हे ऐकताच आतिशला विश्वास बसला नाही आणि आतिश बोलला, असं शक्य नाही, आई असं करणारच नाहीत, आणि माझी बहीण श्रुती ती तरी असं का करेल? तेव्हा गंगूबाई मेलेली ती सांगू लागली की त्यांनीच केले हे. 2 ते 3 वेळा जेव्हा तुझ्या दुधामध्ये विष टाकलं तेव्हा कोंबड्याने हे ते फाडलं, तेच तुझे बाबा होते. वरतून तू जेवत असताना हा भला मोठा छप्पर पडला, ते आम्हीच मदत केली. तुझ्या आईला आम्ही हात लावू नाही शकत, कारण की तिने भले मोठे मंत्रजाप केले आहेत, पण आता तिचा पापाचा घडा भरला आहे. पोरा तू जा, तू इथून उडी मार. जा बोलते ना, गंगू काकी रागात बोलले, इथून लांब जा जा. आतिशने सगळं त्याचे सामान भरले आणि बाहेरून दरवाजा ठोकण्याचा आवाज आला. आतिश दरवाजा उघड. आतिशच्या आईचा देखील आवाज होता, आतिश दरवाजा उघड. बहिणीचा आवाज देखील होता. नंतर आतिशला स्पष्ट झाले की आतिशला मारण्यासाठी तिच्या त्या सौतेल्या आईने आणि सौतेल्या बहिणीने माणसं आणले होते. आतिश तसाच एका बाजूने निघाला, आपल्या गाडीमध्ये बसला आणि आतिशला त्याचा बाबा हा दिसू लागला. तो एक हास्य देत होता, पण त्याच क्षणी त्या वाड्यामध्ये भला मोठा स्फोट झाला. तो इतका भीषण होता की जागीच सगळे ठार झाले आहेत हे स्पष्ट दिसून येत होते. गावातले आजूबाजूचे व्यक्ती जमले. त्याच वेळेला एक व्यक्ती हा त्या घरामधनं बाहेर किंचाळत आला आणि बोलू लागला, मी फसलो यांच्या नादामध्ये. गावकऱ्यांनी कसेबसे त्याला बुजवायचा प्रयत्न केला, पण तो जोरजोरात किंचाळत होता, या बाईने या मुलाला मारण्याचा कट केला, पण तो आमच्यावरच उलटला, आम्हीच जळालो, तो मुलगा वाचला. कोणीच वाचले नाही. पोस्टमॉर्टम झाले आणि नंतर कळले की ती एक दुर्घटना होती.
पण आतिशला माहीत होते ती दुर्घटना नव्हतीच. त्याच्याच बाबांनी आणि गंगूबाईंनी त्याला साथ दिली होती. आणि जर ह्या भूतांनी यांना साथ दिली नसते तर कदाचित आज आतिश देखील असा शिकार झाला असता एका प्रॉपर्टीसाठी. म्हणून कधीतरी स्वार्थ हा सोडायलाच हवा, नाहीतर ते आपल्याला कोणत्या थरावर घेऊन जाईल हे खरंच सांगता येत नाही. ही कथा कशी होती? आवडली असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशन दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.